नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मोड आलेल्या लाल चवळीची उसळ बनवतोय। हे बघा, इथे आपण मोड आलेले लाल चवळी घेतलेली आहे। छान अगदी मोड आले आहे आणि भरपूर हेल्दी रेसिपी आहे। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलेले आहे। त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, ते घेऊया एक वाटी। 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे। एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ते टाकूया आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बारीकसर वाटण करून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण बारीक असं पेस्ट बनवून घेतलेली आहे। इकडे आपला कुकर छान गरम झाला आहे, त्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल टाकूया। तेल आपलं छान गरम झालं आहे, त्यामध्ये आपण मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, तो टाकूया फोडणीला। थोडंसं परतवून घेऊया। कांदा आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे। कांदा आपला छान नरम झाला आहे, त्यामध्ये आपण मोड आलेली लाल चवळी टाकून घेऊया। परतवून घेऊया। अर्धा चमचा हळद टाकूया। 1.5 चमचा मालवणी मसाला टाकूया। अर्धा चमचा धना पावडर टाकूया। छान मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी झटपट होते रेसिपी आणि छान हेल्दी आहे। तुम्ही एकदा या प्रकारे नक्की बनवून बघा। आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला आलेला बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। इथे आपण एक टोमॅटो मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलाय, तो टाकूया। मिक्स करून घेऊया। यावरती आपण एक झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया। आपण झाकण उघडूया, परतून घेऊया। हे बघा, छान मसाले मिक्स झालेले आहे। आता आपण तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया। परतवून घेऊया। ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार केलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते घेऊया धुवून। आता ह्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मिक्स करूया।
आणि आता गॅस मोठा करूया आणि एक उकळ काढून घेऊया। छान उकळ आलेली आहे। आता आपण याला झाकण लावूया आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपण एक शिट्टी काढून घेऊया। आपली एक शिट्टी झालेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया। आपल्या इकडे कुकर छान थंड झालेला आहे। आपण आता झाकण उघडूया। हे बघा छान तरी आलेली आहे। आपण चेक करूया चवळी शिजले का। हे बघा छान शिजलेली आहे आणि ग्रेव्ही छान झालेली आहे। आजची आपली हेल्दी रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।